आज आपण ही सुंदरशी झेंडूची कंठी बघणार आहोत. ह्याच्यामध्ये मी पर्लचा वापर केलेला आहे आणि छोटी छोटी झेंडूची फुलं बनवलेली आहेत. चला तर आपण सुरुवात करूया. यासाठी मी डार्क ग्रीन कलरची वूल आणि ऑरेंज कलरची वूल 4 प्लायची घेतलेली आहे आणि 3 ची सुई वापरलेली आहे आणि फुलांना बांधण्यासाठी नीडल वापरलेली आहे. ते छोटंसं झेंडूचं फूल कसं बनवायचं ते आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला मी ग्रीन चेन 17 घालणार आहे. तुम्हाला खाली आलेले सबटायटल्स नको असतील तर व्हिडिओवरती सीसीचं एक बटन आहे, त्यावरती क्लिक करा म्हणजे सबटायटल बंद होतील. आता 3 चेन त्याच्या पुढे घालून मी सेकंड चेनमध्ये डबल क्रोशे घालणार. आता मी सगळ्या जेवढ्या चेन आहेत 17च्या 17 त्या सगळ्यांवरती डबल क्रोशा घालणार आहे. ह्या मी 17 चेन पूर्ण करून घेतल्या डबल क्रोशाच्या. ही बॅक साईड आहे, ही फ्रंट साईड आहे. आपण फ्रंट साईडच्या स्टार्टिंगपासून सुरुवात करणार आहोत. त्याच्यावर चेनमध्ये मी ऑरेंज कलर घालणार आहे आणि ऑरेंज कलरच्या मी 6 चेन घालते आणि तिसऱ्या चेनमध्ये मी एक सिंगल क्रोशा घालणार आहे. आणि आता प्रत्येक चेनमध्ये एक डबल क्रोशा, 3 चेन आणि मधल्या गॅपमध्ये आपल्याला एक अशी सुई टाकून सिंगल क्रोशा करायचा आहे. परत एक डबल क्रोशा, 3 चेन आणि मधल्या गॅपमध्ये आपल्याला एक सिंगल क्रोशा करायचा आहे. असं करत करत आपण हे फ्लावर कंप्लीट करणार आहोत. शेवटला एक चेन घालून कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवंय त्याप्रमाणे हे ऑरेंज कलरचा जो दोरा राहिलाय तो तुम्ही लॉक करू शकता. तर मी हा कट करते आहे. त्याच्यानंतर मी सुईमध्ये ग्रीन कलरचं वूल ओवून घेतलेली आहे. आता जी फ्रंट साईड होती तिकडनं आपल्याला असं बंद करत जायचंय, गोल फिरवत जायचंय. पाकळ्या सगळ्या वरची टोकं ही वर आली पाहिजेत एकत्र. याप्रमाणे गोल फिरवून घ्या आणि इथे पकडून ठेवा आणि नंतर आपला सुईचा वापर करून एकदा या साईडनी सुई बाहेर काढायची, एकदा त्या साईडनी काढून लॉक करून घ्या. थोडा धागा गाठ मारायला ठेवून द्यायचा आहे. त्याच्यामुळे मी दाखवते त्याप्रमाणे शिवायचं आहे. आणि शेवटला हे 2 दोरे उरलेत त्यांनी आपण गाठ मारून कट करून घ्यायचं. हे आपलं छोटं झेंडूचे फूल तयार झालेलं आहे. मी 17 चेन घेतल्या होत्या. तुम्हाला हवं आहे तर तुम्ही 20-25 पण घेऊ शकता. त्याच्याने फूल मोठं होणार आहे. आता हे जे ओपन भाग आहे ह्याला आपण ग्लूनी चिटकवायचं आहे. मी 7000चा ग्लू वापरते आणि एका पाकळीवरती लावून घेणार आहे.
आणि मग मी चिटकवणार आहे. थोडा आधी सुकून द्यायचा, मग तो पटकन सुकतो आणि चिकटतो. आता हे आपलं झेंडूचं फूल रेडी झालेलं आहे. दिसायला खूप सुंदर दिसतंय. आता ग्रीन कलरची वूल सुईमध्ये ओवून घेते आणि सुरुवातीला मी डबल दोरा घेतलेला आहे. आता त्याला मी एक खाली गाठ मारून घेते. सुई मी सेंटरला नेलेली आहे. वरची आलेली टोकं कापून टाकायची आहेत, कारण हे गाठ आहे ही लपणार आहे. त्याच्यामध्ये एक मोती टाकायचं आहे, का तर खालून आपलं फूल पडू नये म्हणून. मग ते लॉक होऊन जाईल. आणि सुरुवातीला हा सेंटर असल्यामुळे एक उलटं फूल घालायचं आहे. देठ वरती आणि फूल खाली, आणि यातनं बाहेर काढायचं आहे दोन्ही दोऱ्यांमधनं. आता हे आपलं फूल लॉक झालेलं आहे. आता मी याच्यावरती मोती घालून घेते. दोन घालून घेतलेले आहेत. आता मी हे कट करते, त्याच्यामुळे माझे आता 2 पार्ट होतील. आता मी परत सिंगल दोऱ्यामध्ये मोती घालून घेते. 2 घातलेले आहेत. आणि आता मी देठापासून सुरुवात करते. खालून वरती झेंडूचं फूल ओवून घेणार आहे. हे असं. त्याच्यानंतर मी परत मोती ओवून घेते. प्रत्येकात मी मध्ये मध्ये 5-5 मोत्यांचं अंतर ठेवलेलं आहे. आणि ते ठेवून मग एक एक फूल ओवत गेलेली आहे. तुम्हाला हवं आहे तर तुम्ही 6 घेऊ शकता, 4 घेऊ शकतात. जर अगदीच जवळ हवं असेल तर तुम्ही 2 किंवा 3 सुद्धा घेऊ शकता. आता मी एका साईडला 3 आणि एका साईडला 3 अशी 6 फुलं लावणार आहे. तर ही आपली पहिली साईड कंप्लीट होत आहे. आता ह्याच्यावरती मी मोती ओवून घेते आणि मग मी वरती लॉक करणार आहे. वरती मी 5 न घेता 7 मोती घेतलेले आहेत. आणि आता इथून गाठ आपण नॉर्मली मारतो तशी करून, पण ती अगदी मोत्याच्या जवळ मारायची आहे, म्हणजे बाकीचं जे आपण केलेलं आहे ते सरकणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही मध्ये सुई पण घालू शकता आणि मग दोरा तसा खेचून मग सुईला बाहेर काढू शकता. ही आपली एक साईड कंप्लीट झालेली आहे. आता आपण दुसरी साईडला ओवून घेऊया सुईमध्ये. परत ह्याच्यामध्ये सेम प्रोसिजर करायची आहे. आता मी हे झेंडूचं फूल घालून घेते. परत 5 मोती घालणार आहे आणि परत फुलं घालत जाणार आहे. असं करून मी हे कंप्लीट केलेलं आहे. बघा आपली कंठी किती सुंदर दिसतेय.
तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा. कशी वाटली ही झेंडूची कंठी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन वस्तू बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.